पुर्तुगेज पासपोर्ट कोण येईल म्हणून तू बोर मोठं झालं तूही म्हणला अरे बारीक अरे बाबा तुम्ही इतिहास केला नाही बरे तुम्ही फटायचं मोहित आहे तुम्ही सोडून येत आहे का अरे आम्ही कापदार जात आहे म्हणून सुसमाता रे तणाई बस रे तू होईता तर प्रॅक्टिस होईतालो प्रॅक्टिस आज लोटोनी कोणताली तरी प्रॅक्टिस आहे आणि इतिहास म्हणाला या तारी वालगानी अली आणि वालगाय रे हा बरा त्यात बरोबर बरा हाऊसफुल जाता मारला बरोबर हाऊसफुल जो हाली होतो पण आणि फॅमिली हाली फॅमिली हा पावता केला बरा बरं आणि किती खबर तुमच्याला बरं रे किती बोले अरे तुम्हाला बरं तुम्ही आता गोट आहे तुम्ही होत आहे आम्ही मरण बरे काम करत आहे तुम कमी येते ना आम्ही गेल म्हटलं माझे अरे तू येल म्हटलं आम्ही हॅपी राहत आहे तिच्या आपल्याला याच पाव येईल म्हणून म्हणून आमची याच बाबडे माशात आहे म्हणे त्याचं माशात आहे तू त्याचं बाबडे त्याच बाबडे पण येतो हा त्यात शॉप द्यावाचं बर करेल ना आपल्याला बरं आहे त्याला सोय रोन्सीला लंडन आता हाल फॅमिली हा और मागी सावताल हा आणि मागी स्वीडन हे या सोगली आहे सोय रोनचा तो बाई आहे